नेशन बिल्डिंग मिशन हमको देश की प्रगति में कंट्रीब्यूट करना है और वो इसलिए कंट्रीब्यूट करना है क्योंकि तो इंडिया जो है आज मेरा नाम नारायण भार्गव है मैं विद्या निकेतन एजुकेशन ट्रस्ट का वाइस चेयरमैन हूँ और हमारे साथ जो बैठी हैं राधिका पोंडे जी वो हमारे इंस्टीट्यूशन की सेक्रेटरी हैं जो मा... पुष्पेंदु जी बैठे हुए हैं जो हमारे प्रोग्राम डायरेक्टर हैं पुष्पेंदु जी के 14 पेटेंट्स हैं खुद डबल पीएचडी की हुई है और इनकी काफी आर्टिकल छपे हुए हैं और फॉरेन में भी पढ़ा के आए हुए हैं लेकिन ये यहाँ पे पूरे ध्यान से इसको उन्होंने लिखे हुए हैं और फिर बोकिल जी बैठी हुई है जो स्पेस में ऑलरेडी बहुत कुछ काम कर चुकी है तो ये जो कल्पना चावला स्पेस एकेडमी है, है ये अपने आप में पहली एक एकेडमी है जो बच्चों को जो जो छठी पास कर चुके हैं उससे साइंटिस्ट बनाएंगे तो so, जो बच्चे आज के दिन में क्या है बच्चे साइंटिस्ट तो बनना चाहते हैं और खासकर जब चंद्रयान पिछले साल साउथ में डार्क फेस में भी लैंड किया तो बहुत सारे बच्चों को साइंटिस्ट बनने का उत्साह है लेकिन कैसे बनना है किसी को नहीं और हम जो ये सॉल्यूशन कर रहे हैं वो इसी क्वेश्चन को एड्रेस कर रहे हैं कि जो बच्चे साइंटिस्ट बनना चाहते हैं उनको हम छोटे जब वो छोटे हैं तब से बनाएंगे क्योंकि जिसके डीएनए में है उसको हम 20 साल तक रोके तब तक तो शायद उसका वो इंटरेस्ट भी खत्म हो जाएगा तो जो छोटे बच्चे यानी जब हम छठी कक्षा की बात कर रहे हैं तो करीब बारह साल के बच्चे हैं वो स्कूल में एडमिशन लेंगे स्कूल में सातवीं से पढ़ना शुरू करेंगे सातवीं से बारहवीं तक और माने छह साल हुए छः साल हमारे साथ रहेंगे स्कूल में भी पढ़ेंगे कल्पना चावला स्पेस एकेडमी में पढ़ेंगे जिसमें थ्योरी खाली बीस परसेंट है एट्टी परसेंट जो है वो सिर्फ प्रोजेक्ट्स हैं एंड एक्सपेरिमेंट्स हैं और हमने इसरो से टाइप किया हुआ है इसरो ने हमसे एम साइन किया हुआ है और इसरो हमें सब तरह से मदद कर रही है वो हमें फैकल्टी भी भेजेंगे टीच करने के लिए जो हमने बनाया है उसको भी उन्होंने बैट किया हुआ है उसकी उन्होंने अप्रूवल दी हुई है इस uh, so, इस तरह से तारीख को पहली बैच शुरू होगी जिसमें हम इरिस्पेक्टिव ऑफ बच्चे की क्या जात है क्या उसकी फाइनेंशियल स्टेटस है हम चाहते हैं कि जो बेस्ट बच्चे हैं वो तो आए और फाइनेंशियल जिस स्टेटस जिसका नहीं है हम उन्हें स्कॉलरशिप भी अरेंज करते हैं जिससे बच्चे पढ़ सकें और जो साइंटिस्ट बनना चाहें वो साइंटिस्ट बन सके तो सिलेक्शन जो है ये ऑल इंडिया टेस्ट होता है हम क्योंकि हम पूरे हिंदुस्तान के बच्चों को एड्रेस करना चाहते हैं तो वो अपने इलाके से टेस्ट ले सकते हैं ऐसा नहीं है कि उन्हें कोई सेंटर में आना पड़ता है क्योंकि डिजिटल टेस्ट है और अपने घर से ले सकते हैं अगले साल हम जो है हमारी ऑफिस से रखेंगे वहां पे आके टेस्ट देंगे तो टेस्ट में जिनके करीब अस्सी परसेंट के ऊपर आते हैं उसके बाद उनके पर्सनल इंटरव्यू होते हैं और पर्सनल इंटरव्यू में उनकी क्रिटिकल थिंकिंग चेक की जाती है आई चेक की जाती है और उसके बाद जो बच्चे क्वालिफाई करते हैं उन्हें हम एडमिशन इस मिशन के नाम दिया हुआ है नेशन बिल्डिंग मिशन तो हमारा तो काम यह है कि नेशन को कंट्रीब्यूट करना और कॉन्ट्रीब्यूट करना विदाउट सेंस ऑफ टेकिंग ओनली विद सेंस ऑफ गिविंग तो हम जो चाहते हैं कि हम सिर्फ देने के ध्यान से हम इसमें काम करें देश में अच्छे साइंटिस्ट बने और जैसे इंस्टीट्यूट का नाम है कल्पना चावला स्पेस एकेडमी हम चाहते हैं कि इस इंस्टीट्यूट से जो लोग निकले वो कल्पना चावला जैसे निकली जो देश का नाम सब जगह मशहूर करें और अपने देश में नहीं विदेशों में भी जाके हिंदुस्तान का नाम पॉपुलर करें ये हमारी चा कल्पना तो चावला स्पेस सक्रिय जी ऑल ओवर इंडिया लेवल, वर लेवल वर नौ पर महारत लेवल पर अभी 9 जून लास्ट शुरुआत करते हैं पर खर्रा अभी 2023 ला हम चाहेंगे पाइनर बैच की विद्यानिकेतन एज्युकेशन ट्रस्ट ऍडव्होकेट बाबूसाहेब धोंडे स्कूल इथल्या पंचवीस मुलांना घेऊन आम्ही बॅच ऑलरेडी चालू केलेली होती त्यांच्याकडनं चांगला रिस्पॉन्स आल्यानंतर इस्रोला पण त्याच्यामध्ये इंटरेस्ट वाटला आणि इस्रोने आमच्याशी एमओयू साइन केलेला आहे आणि जे काही सहा वर्षाचं करिक्युलम आहे ते इस्रोच्या सायंटिस्टने वेट केलेलं आहे आणि याच्यासाठी आपण ऑल ओव्हर इंडियातली मुलांचा पासून त्यातनं जी मुलं सिलेक्ट झाली होती त्यांचं एक छोटस प्रॅक्टिकल बेसिस एक एक्सपेरिमेंटल असा इंटरव्ह्यू घेतला आणि त्याच्यातनं आता आपण ऑल ओव्हर इंडियातनं पंधरा मुलं सिलेक्ट केलेली आहे की ज्यांचा आपला उद्देश असा आहे की देशाला सा आता सायंटिस्टची खूप गरज आहे जगभरामध्ये भारत हे स्पेसमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि भारताला फक्त स्पेसमध्येच नाही तर सर्व तऱ्हेने उत्तम उन्नत करायचं असेल तर आपल्याला शास्त्रज्ञांची अत्यंत गरज वाचणार आहे आणि जेव्हा आपण हे विचारायला जातो तेव्हा घरांमध्ये डॉक्टर इंजिनियर वकील प्रोफेसर शिक्षक हे सगळे असतात पण जर आपण अख्ख्या सोसायटीत विचारलं तरी सायंटिस्ट हे फार कमी आहेत आणि जी आता आपल्याला खरंच भारताला वर नेण्यासाठी सगळ्याच दृष्टीने गरज आहे आणि चीन आणि अमेरिका अशा जर कट्टर देशांशी आपल्याला टक्कर घ्यायची असेल स्पर्धा करायची असेल तर आपले सायंटिस्ट हे वाढले पाहिजेत छोट्या छोट्या देशांमध्ये ऑलिम्पिकचे खूप जास्ती मेडल्स मिळतात कारण अतिशय लहान वयापासून हो त्यांच्यावर त्या दृष्टीने प्रयत्न केलेले असतात तसंच तद्वत आपल्याला सहावी म्हणजे बारा वर्षाच्या मुलावर जर आपण व्यवस्थित सायंटिफिक अप्रोच आपुर। त्यांना दिला तर बारावी पर्यंत उत्तम सायंटिस्ट बनू शकतो किती वर्षाचा हा साधारणतः सहा वर्षाचा करिक्युलम जो आहे तो इस्रोने वेट केलेला आहे सहावी ते बारावी मध्ये दे। आणि त्याच्यानंतर आपल्याला आपण मोठी स्वप्न आहे स्पेस कॉलेजही आपलं चालू करू शकतो इस्रो मध्ये सुद्धा त्यांना डायरेक्ट एंट्री मिळू शकते आणि सायंटिस्ट निर्माण करू शकतो आणि कॉर्नेशन बिल्डिंग कल्पना चावलाचं नाव का दिलेलं आहे कारण डॉक्टर कल्पना चावला या सगळ्या जणांसाठी रोल मॉडेल आहेत त्यातल्या त्यात खासकर महिलांसाठी आणि लहान वयातच मुलांना हे सायंटिस्ट होण्यासाठी एक आपण म्हणू मनुश, म्हणू शकतो संस्कार घडवले जातील कारण सायंटिफिक टेम्परामेंट आणि नेशन बिल्डिंग हे दे गो हँड इन हँड आणि आताच आपण मागच्या महिन्यातच पाहिलं तसं ऑपरेशन सिंधूरमुळे आता मोर दॅन एव्हर बिफोर डिफेन्स आणि स्पेस साठी खूप गरज आहे आता येणाऱ्या काळात आणि हे जे मुलं सायंटिस्ट म्हणून घडल्यानंतर त्यांची गरज देशाला असणार आहे आणि पूर्वी कसं व्हायचं बाहेर जायचे स्टुडंट शिकायला सायंटिस्ट व्हायचं असेल तर बाहेर जायचं अशी एक कल्पना होती पण आपण त्यांना इथे राहून आणि इस्रोची मदत आहे आपला टायप आहे इसरो विल गिव्हज द्या सपोर्ट दे हॅव गिव्हन अज ऑलरेडी आणि मग त्यांना येणाऱ्या काळात जशी गरज पडणार आहे इस्रो साठी गगनयान आणि आदित्य आणि पुढचे मंगलयान चांदयान वगैरे तर हेच याच मुलांना जेव्हा आपण शिकवून आणि या अकॅडमी मधून बाहेर पडतील तर ते डायरेक्टली त्यांना एम्प्लॉयमेंट आणि खासकर म्हणजे इवन स्टार्टअप स्पेस आणि डिफेन्ससाठी आणि त्यातल्या त्यात संशोधन सायंटिफिक रिसर्च आणि Uh, त्यांना uh, स्वतःचा स्टार्टअप्स आणि ऑन्टरप्रनरशिप स्पेस स्टार्टअप या सगळ्या गोष्टींसाठी इकोसिस्टम करून आपण त्यांना डेव्हलप करणार आहोत